मंडळी आपल्याकडे जेव्हा बाप्पा येतात तेव्हा आपण रोज नैवेद्य दाखवतो आणि नैवेद्यामध्ये रोज काहीतरी नवीन गोड गोड व्हाया म्हणून पहिल्या दिवशी तर आपण 21 मोदकांचं नैवेद्य दाखवतो, त्यानंतर दुसऱ्या दिवशी खीर दाखवतो, मग तिसऱ्या दिवशी काय दाखवायचा, तिसऱ्या दिवशी माझी आई दाखवता नेवरे, ते आज तुमका मी परब किचन मध्ये करून दाखवते। मी गॅस पेटवून घेतोय। नेवरे बनवण्यासाठी मी कढई ठेवतोय। सगळ्यात आधी मी तूप टाकून घेतोय, आपल्याला सारण बनवूचा 1 चमचा मी तूप टाकून घेतलंय सारण बनवण्यासाठी। आता मी 1 वाटी गूळ घेतलंय, तर मी आता आधी टाकून घेतोय, तूप टाकलंय, तूप गरम झाला, 1 वाटी गूळ टाकून घेतलंय पूर्ण, थोडासा वितळवून घेतलंय तुपामध्ये। गूळ आता वितळाला, आता मी 1 वाटी खोबरा घेतलंय, मोठी वाटी मोठी वाटी खोबरा घेतलंय, तर आता मी टाकते याच्यामध्ये आणि खोबरा ढवळून घेतोय, चांगला फिरवतोय ते का भाजतला, पाणी आता सुकेपर्यंत आपल्याला ढवळूचा आणि खोबरा आणि गूळ एकजीव झाला, चांगला पाणी पण सुकला, त्याचा गुळाचा पाणी सुटलेला तर सुकला। आता मी 1 चमचा वेलची घालतोय, वेलचीने सुगंध येता। नेवऱ्यासाठीचा सारण आपला तयार झाला। आता मी गॅस बंद केलंय आणि आता कढई उतरून घेतोय। आता मी पाणी ठेवलंय, नेवरे बनवण्यासाठी उकड काढूची आला म्हणून मी पाणी ठेवलंय, अंदाजान ठेवलंय। माका आता उकड काढताना मी जेवढे पीठ घेतलंय तेवढं पाणी घेतलंय, तेवढं नंतर तुमका दाखवते, आधी पाणी तापू दे, पाणी लवकर तापक होया म्हणून मी झाकण ठेवतोय। नेवऱ्याची उकड काढण्यासाठी या 2 वाटी पीठ घेतलंय, ह्या पीठ मी तांदळाचा घेतलंय, तांदूळ धुवून फॅनवरच सुकवलंय आणि ते नंतर दळून घेतलंय आणि चाळून आता हे पीठ घेतलंय। 2 वाटी पीठ घेतलेलं आहे, तर माझ्या अंदाजाने मी एवढा मीठ घेतलंय, तुम्ही जास्त पीठ घेतलं असतं थोडा जास्त मीठ घ्यावा। 2 वाटी पिठासाठी मी पाव पेलो दूध घेतलंय, दूध किती घालतोय तर दुधान कलर येतलो, सफेद सफेद होतले म्हणून मी दूध घालतोय, थोडा कोमटच घेतलंय मी दूध। दूध घातल्यामुळे नेवरे तुमचे जास्त वेळ टिकणार नाही, पण कलर मात्र छान येतलो। आता मी 1 पेलोभर पाणी घेतलंय, जसं लागतलं तसं मी घालून ढवळीत रवतलंय। दूध घातल्यामुळे पाण्याचं प्रमाण थोडा कमी लागतला म्हणून थोडा पाणी सांभाळून घालतोय, कारण पातळ होय पीठ म्हणून। माका 2 वाटी पिठाक 1 पूर्ण पेलोभर पाणी लागला। पीठ गरम गरम असतानाच मळूक होया, थोडं हात भाजता पण तरी पण मळूक होया। उकड आता मळून झाली, माझी तांदळाच्या पिठाची उकड माझी मळून झाली। तूप घेतलंय, तर आता हे पिठाक लावून घेतोय, शेवट काय तांदळाचा पीठ हाताक डसता आणि असा तूप लावल्यानंतर चांगला मळून घ्यावा। दूध घातलंय पिठामध्ये म्हणून बघा किती सफेद सफेद कलर इलो मस्त। एवढा मी पातळ मळलंय, मी काय ठेवतलंय नाही, मी लगेच नेवरे बनवतलंय म्हणून मी एवढा पातळ मळलंय। मी नेवरे उकडूसाठी चाळण घेतलंय आणि या चाळणीक मी आता तूप लावून घेतोय, तुपाचा हात फिरवतोय वाईच, मग चिटकाचे नाही। अशी मी याची पानं ठेवतलंय हळदीची, तरी पण तूप लावून घेतोय म्हणजे सुगंध अजून चांगलो येईल। आता मी नेवरी बनवण्यासाठी पीठ घेतोय, पिठाचं बारको गोळो करून घेतलंय, हे बघा मी एवढं गोळं घेतलंय। ह्याची मला पारी बनवची, आता मी पारी बनवतोय। आता पारी बनवण्यासाठी मी वाईस तूप लावलंय माझ्या हातात आणि पारी बनवतोय। पारी व्यवस्थित येऊ होई आणि नेवरी म्हटला म्हणजे मुरड इलीच, मुरड ही व्यवस्थित येऊसाठी पारी आधी व्यवस्थित हो होई। हे बघा मी अंगठो आतमध्ये घातलंय आणि बाकीची बोटा बाहेर ठेवलाय आणि दुसऱ्या हातात फिरवतोय, हे बघा पारी तयार। खोबऱ्याचं सारण घेतलंय, खोबऱ्याचं सारण घालून घेतोय आणि आता ही पारी अशी दुमडायची आणि त्याचं तोंड पूर्ण बंद करून घ्यायचा, पूर्ण पातळ करायची। हे बघा तयार झाली। हे पूर्ण पुढचा भाग आहे ना तो पातळ हो गयो, झालो पातळ झालो बघा। आता नेवऱ्याची मुरड, मुरड घालताना असं थोडा दाबून घ्यायचा, अंगठ्याने दाबायचा, पुन्हा त्याच्यावरच अर्धवट धरून पुन्हा दाबायचा, पुन्हा दाबायचा, वर घ्यायचा, दाबून जे पुढे येणार पीठ ना आता वरती घ्यायचा।
पण प्रत्येक वेळी असा दाबूनच घ्यायचा. सगळ्यांकाच मुरड घालूक नाही जमत, पण आपण जर असं करत राहू ना तर आपल्याक जमता. आज मी बाजारात गेलोय आणि मी हळदीचा पान आणलंय. मी कसा ओळखलंय हे बघा. असा केलंय, जुडीच पूर्ण मी अशी केलंय आणि वास घेतलंय. सुगंध छान येलो. मग माका कळला की ह्या हळदीचा पान हे माका कसा ओळखायचा माझ्या आईन सांगितलंय. त्यामुळे आज मी तुमका शेअर केलंय. आता मोठा पान हा या. मी आता त्याचे जरा तुकडे करून घेतोय. 4 तुकडे करतलय, पण 3च झाले, 4 नाही 3च केलंय. मी पाना धुवून घेतलेलंय. आता ही थोडी सुकली पुसून घेतलंय ती. आता ठेवतय मी. ठेवलंय. नेवरी तयार झाली आहे मुरड वगैरे घालून. आता माझी नेवरी तयार झाली आहे मुरड घालून. आता मी एक एक नेवरी करून ह्या पानावर ठेवतलय. गोलच येऊ होई पारी आणि थोडीशी खोलगटच होऊ होई, म्हणजे आतमध्ये सारण घालून असा दुमडून आपल्या मुरड घालून व्यवस्थित जमता. सारण घालतोय. आता मी दुमडून घेतोय. तोंड बंद करतोय पारीचा. दुमडून घेऊन पारी दुमडल्यावर एकदम असा पातळ करूचा. हा पूर्ण पातळ केलंय. हे बघा, पातळ नाही केला तर तुमका अजिबात मुरड येऊची नाही. मुरड येऊसाठी पूर्ण पातळच होऊ होय आहे पारीचा तोंड. मी दाबतोय पारी आणि अशी दुमडतय. दाबतोय, दुमडतय. जेव्हा ही मुरड येता ना तिथे अर्ध्या वाटसूनच असा हे करायचा, दुमडायचा. तिथूनच दाबायचा, पुन्हा घ्यायचा वर, पुन्हा दुमडायचा. हे बघा अशी. ही माका मुरड घालूक माझ्या आईन शिकवल्यान. ही नेवरी मी माझ्या छोट्या मुलीसाठी केलंय. ती आताच 1 वर्षाची झाली आहे. तिचा पहिलोच गणपती सण आ. मग तिका म्हटला खाऊ दे. तिच्या हातात मी देतलय झाली की मग ती खायत. खरी माझ्या मुरड बघूनच खाऊसारखी वाटता. म्हणून मुरड व्यवस्थित इली तर नेवरी पण मस्त होता. माझे नेवरे करून झाले. आता मी हे पानावर ठेवतोय, पुन्हा उलटी ठेवतोय. माझं एवढं गोळ उरलो आता पिठाचं. मग मी आता ह्या गोळ्याचा काय करू म्हणून मी आता सारण केलेलं आहे त्या कढईमध्ये. गुळाचं जरा पाणी होता ना त्याच्यात मी आता फिरवून घेतोय. फिरवून घेतलंय. त्याला चांगला गुळ लागला. गोडसरपणा येईल पिठाक. आता मी ह्या उरलेल्या पिठाची बिरडी बनवते. गणपतीक बिरडी सुद्धा चालतात ना. मग ही बिरडी. हे मी उकडसाठी पाणी घेतलेलं आहे उकडून. मी तुमका बोललाय ना की मी अंदाजान पाणी घेतलंय. एवढा माझा ह्या गरम पाणी आहे. तर आता मी नेवरे उकडूसाठी वापरतलंय, म्हणजे तेवढं आपलं गॅस कमी लागत. आता मी नेवरे उकडत ठेवतोय. मी झाकण ठेवून घेतोय. झाकण ठेवल्यामुळे लवकर उकडतले. वाफेने वरचे पण उकडतले. आणि मी गॅस मोठोच ठेवलोय. मी आता झाकण उघडतोय. हा मस्त उकडले. आणि सुगंध तर अजूनच येता हळदीच्या पानाचो. नेवरे मस्त उकाडले. हे बघा हातात चिटकत नाही. 2 प्रकार असतात हळदीच्या पानाचे. एक आंबे हळद असता आणि एक आपली रोजची हळदीची पानं असतात. जे आपण रोज हळद वापरतो ना त्याची पानं असतात. मग आंबे हळदला थोडा उग्र वास असता आणि आपली ही जी हळद हा तिला उग्र वास नसता. पूर्ण असा हळदीसारखाच वास येतो. आमच्या घरी इथे गणपती बसत नाही. आमच्या गावात गणपती असतात. आम्ही जो आज नैवेद्य केला होतो आमच्या घरच्या देवाक दाखवलं आणि आज आता आम्ही खातलो. आणि पहिली नेवरी माझ्या छोटीला. माझ्या बारकीक पण लय आवडली नेवरी. मऊ मऊ झाली आहे ना, लुसलुशीत, म्हणून अगदी आवडीन खाता. तुम्ही पण या गणपतीक करा. आणि परब किचन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स मध्ये सांगूक विसरू नका कशी झाली रेसिपी माझी.